निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. कला आणि राष्ट्रविचार या आदिती जोगळेकर हर्डीकर लिखित पुस्तकाचा काही भाग आपण आज पाहणार आहोत. आज स्पर्धेच्या युगात बरेचदा पालक असे प्रश्न विचारतात की इतिहास कशाला शिकायचा, भाषा कशाला शिकायच्या, त्याचा काय उपयोग होणार आहे. मार्कांच्या स्पर्धेत आपल्या मुलांना डोळे झाकून ढकलणाऱ्या या पालकांना आपल्या मुलांनी केवळ शास्त्र, गणित, इंग्रजी हे विषय शिकावेत असं वाटतं. केवळ मार्क मिळवणारे शिक्षण ना तुमच्यातील स्वप्नांना साथ घालतं, ना तुमच्यातील सर्जनतेला, ना तुम्ही ज्या देशात जन्मलात, ज्या समाजात राहता त्याच्याशी नाळ जोडायला मदत करतं. आपण कशाचा तरी समृद्ध वारसा सांगावा, मोठं काहीतरी करायची स्वप्न पहावीत. आपल्या आधीच्या पिढ्यांनी साकार केलेलं भव्य दिव्य असं काय आहे याची जाण मुलांना असावी. ही जाण कळत्या वयात मुलांना आली तर स्वतःच्या पलीकडे जाऊन मुलं अधिक व्यापक विचार करू शकतील. आपल्या मुलांनी जगात कर्तृत्ववान बनावं, त्यांनी उदात्त अशी स्वप्न पहावीत असं पालकांना वाटत असेल तर त्यांचा सर्वांगीण विकास आवश्यक आहे. यासाठी इतिहास शिकायचा. इतिहास अशी स्वप्न बघायला शिकवतो की अशी स्वप्न कोणी पाहिली होती आणि ती प्रत्यक्षात आणली होती यावर विश्वास ठेवायला शिकवतो. यासाठी आपली ऐतिहासिक ठिकाणं आपल्याला जपायला हवीत. आपण मुलांना ही ठिकाणं जाऊन दाखवायला हवीत, त्यामागचा इतिहास सांगायला हवा. मंदिरं, गोपुरं, स्तूप इत्यादी स्थापत्याचे नमुने बघायचे, म्हणजे त्यात कलेच्या अंगानं काय पाहायचं हे सांगायला हवं. त्यांचं जतन आणि संवर्धन ही खूप मोठी जबाबदारी आहे. कदाचित जगाच्या दृष्टीनं मोठमोठी प्रसिद्ध ठिकाणं जपलीही जातात, पण आडगावी दुर्गम ठिकाणी अनेक मंदिरं, गोपुरं, इतिहासातल्या आख्यायिका असलेली ठिकाणं आजही अतिशय वंचित अवस्थेत आहेत. त्याचं काय? कोल्हापूर जिल्ह्यातलं खिद्रापूरचं मंदिर, नांदेड मधलं होट्टल इथलं मंदिर, अनेक भुईकोट, सागरी किल्ले जिथं पोहोचणं खूप सोपे आहेत असे किल्ले, कालिदासाचं स्मारक अशी मी स्वतः पाहिलेली काही उदाहरणं. ती ठिकाणं नुसती स्मारकं न राहता पर्यटनाच्या दृष्टीनं उत्कृष्ट आणि आदर्श ठिकाणं कशी होतील याचा विचार करायला हवा. पालक, शिक्षक, कलाकार, सरकार, प्रशासन आणि सामान्य माणूस यातला प्रत्येक घटक इथे महत्वाचा आहे. अशा ऐतिहासिक कला स्थापत्य दृष्ट्या महत्वाच्या ठिकाणांची स्वच्छता राखणं, तिथे कोणत्याही रूपात स्वतःची नावं न लिहिणं हे संस्कार अंगी रुजवणं आवश्यक आहे. कर्झनचं नाव जरी इतिहासात जुलमी इंग्रज अधिकारी म्हणून कुख्यात असलं तरी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया तर्फे कला वारशाचं संशोधन होत असलं तरी या कला वारशाला सर्व प्रकारचं संरक्षण हवं. म्हणून तेव्हा कर्झननं आर्किओलॉजिकल मॉन्युमेंट ऍक्टिव्हिटीज अँड रिमेन्स ऍक्ट
हा महत्वाचा कायदा केला. या अंतर्गत 100 वर्षांहून अधिक जुनं असं काहीही इतिहास आणि पुरातत्वानुसार आपल्या देशाचा वारसा सांगणारं असेल तर त्याचं जतन, संवर्धन ही सर्वांची जबाबदारी आहे आणि हे पाळणाऱ्यांविरोधात कठोर शासन आहे. आश्चर्य म्हणजे कायद्याची अंमलबजावणी आज तागायत सुरू आहे. हजारो वर्षांपूर्वी घडवलेल्या या कलाकृती कोणत्याही स्वरूपात खराब करणं हा गुन्हा आहे अशी कायद्याची भूमिका तर आहेच, पण हेच आता शाळांतून आपण मुलांच्या मनावर बिंबवू शकलो आणि ही जबाबदारीची जाणीव आपण समाजात रुजवू शकलो तर ही गोष्ट कला आणि राष्ट्रीय विचारांची रुजवात करणारीच आहे, अगदी आताच्या काळातही. इतिहास कसा शिकवायचा, कसा सांगायचा याचा विचारही व्हायला हवा. विविध पातळ्यांवर हे जागरण करता येईल. आज अनेक शाळांमध्ये वेगवेगळे कला प्रकार मुलांनी शिकावेत असा आग्रह धरला जातो. तो धरला गेला पाहिजे. स्पर्धेच्या काळात अधिकाधिक गुण मिळवण्यासाठी कितीतरी मुलांच्या अंगी असलेले हे कला कौशल्याचे धागे विरून जातात. अशा मुलांना शाळेतून, घरून प्रोत्साहन मिळायला हवं. खरा मुद्दा हा आहे की अशा संधी शाळांतून किंवा शहरातून आज ठराविक आर्थिक उत्पन्न गटातील मुलांना आणि ठराविक शहरांमध्येच उपलब्ध आहेत. मग त्यांच्यापर्यंत, ज्यांच्यापर्यंत त्या पोहोचू शकत नाहीत, त्यांनी काय करायचं? उदाहरणच द्यायचं झालं तर भारताचा ईशान्य भाग हा अनेक कला आणि संस्कृतीचं माहेरघर आहे. इथे 7ही राज्यात मिळून किती कला महाविद्यालय आहेत हा संशोधनाचा मुद्दा ठरेल. निसर्ग समृद्ध आणि संपन्न अशा संस्कृतीचा वारसा सांगणारे ईशान्य भारतातले लोक मुळात कलाकारच आहेत. कारण ज्या निसर्गाच्या छायेत ते राहतात तोच निसर्ग त्यांची प्रेरणा आहे. अशा मुलांसाठी कला विषयातल्या किती संधी आणि शिक्षण आज त्या भागात उपलब्ध आहेत यावर गंभीरपणे विचार शासनानेही करायला हवा. भारतातल्या अनेक जनजाती आणि त्यांची समृद्ध संस्कृती आणि त्यांच्या समृद्ध अशा लोककला यांचं दस्तऐवजीकरण हे एक मोठं काम आपल्याला करायला लागेल. नाहीतर काळाच्या उदरात हे सगळं गडप होऊन जाईल की काय ही शक्यता नाकारता येणार नाही. आजही मला असं वाटतं की कलाकार हा समाजापासून किती दूर आहे. सामान्य माणसालाही एखाद्या कलाकाराचे जग हे वेगळंच वाटत असतं. चित्र आणि शिल्पकलेच्या बाबतीत ही अनास्था अजूनही जास्तच आहे. किती जण स्वतःहून चित्रांची प्रदर्शनं पाहायला जातात. चित्रकार, शिल्पकार काय काम करतात हे जाणण्याची इच्छा किती जणांची असते. किती पालकांना आपली मुलं चित्रकार, शिल्पकार व्हावी किंवा रूढ करिअरचे मार्ग सोडून कला क्षेत्रात उतरावी यासाठी किती पालक प्रोत्साहन देतात हा खरा प्रश्न आहे. साधारणपणे म्हटलं जातं की या आर्टिस्ट लोकांचं काहीतरी वेगळंच असतं, म्हणजे चित्रकार, शिल्पकार यांचं. असं म्हणून इतर अनेक अभ्यासक्रमात शिकणाऱ्या आमच्या मित्रांना आम्ही कला महाविद्यालयात शिकतो ते अनाकलनीय वाटे. आम्ही कला महाविद्यालयात काय करतो हे जाणून घेण्याचं कुतूहल तेव्हाही माझ्या फारच कमी मित्रमैत्रिणींना होतं. सामान्य माणसाला काय करणार आहे चित्रातलं असे थोडेसे बेफिकीर भाव कलाकारांच्याही मनात असतात. त्यात दुमत नाही, कारण प्रत्येक कलाकृती, कित्येक कलाकृती कोणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतानाही दिसत नाहीत. सगळ्यांना चित्र काढायला जमलं नाही तरी चित्र पाहायचं कसं, एखाद्या चित्र शिल्प कलाकृतीचा आनंद कसा घ्यायचा ही खरं तर शाळकरी वयापासून घडत जाणारी प्रक्रिया असली पाहिजे. बार्सिलोनातील एक वस्तुसंग्रहालय पाहायला गेले तेव्हाचा प्रसंग मला अजूनही आठवतो. वस्तुसंग्रहालयात शाळेतल्या मुलांना त्यांची शिक्षिका घेऊन आली होती. अगदी पहिली दुसरीची मुलं असावीत. तेथे वस्तुसंग्रहालयातच मुलांना खालीच गोलात बसवून त्यांची शिक्षिका मुलांना चित्रांबद्दल तन्मयतेनं सांगत होती.
त्यांच्या प्रश्नांना त्यांच्या भाषेत समजेल अशी उत्तरं देत होती. स्पेन मधल्या कला वैभवाचे अनेक आविष्कार त्या वास्तुसंग्रहालयात होते. पु ल देशपांडे म्हणायचे तसं, तुम्ही पोटा पाण्याचा कोणताही उद्योग करा, पण संगीत, नृत्य, नाट्य, चित्र यातल्या एका कलेशी मैत्री करा. पोटा पाण्याचा धंदा तुम्हाला जगवेल, पण कलेशी झालेली मैत्री तुम्ही का जगावं हे तुम्हाला शिकवेल. कलेशी मैत्री करायला आज मुलांना आपण शिकवतो आहोत की स्पर्धेच्या चक्रात भिरभिरणाऱ्या मुलांच्या या वाटा आपण शालेय वयातच बंद करून टाकतो आहोत. त्यामुळे शालेय स्तरावर कला शिक्षण कसं असावं याचा आज फार गंभीरपणे विचार व्हायला हवाय. निवेदितांनी हा विचार एका शतकापूर्वी केला होता आणि त्याची सुरुवातही आपल्या शाळेपासून केली होती. आणि पुलांना अपेक्षित असलेली ही कलेशी मैत्री वयाच्या कोणत्याही टप्प्याला करता येतेच ना. बदलत्या जीवनशैलीमुळे आज अनेक लोक स्ट्रेस अर्थात ताणतणाव नावाच्या एका मोठ्या संकटाचा सामना करतायत. अशा कोणत्याही कलेशी, एका कलेशी जमलेली आपली मैत्री आपलं जीवन अधिक समृद्ध करणार नाही का? यापेक्षा अधिक चांगला स्ट्रेस बस्टर अजून कोणता हवा? कला आणि राष्ट्रविचार असं म्हणताना आपण परत स्वतःच्या जवळ जरी जात असलो तरी उत्तम मानसिक आरोग्य जपणारा समाज ही आताच्या काळाची गरज निर्माण झाली आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. समाजाचं मानसिक स्वास्थ्य निकोप राहायला आज कलेचं क्षेत्र आपल्या मदतीला येऊ शकतं, यावर अधिक विचार व्हायला हवा आहे. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.